हॅलो, आय एम सार्थक धरणकर फ्रॉम COEPian अकॅडमी आणि आजचा आपला टॉपिक आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. खूप जणांना हा टॉपिक थोडा डिफिकल्ट वाटतो, पण विथ प्रॉपर यूज ऑफ आयडेंटिटीज आणि बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर झाल्या तर हा टॉपिक आपल्याला खूप सोप्या पद्धतीने मार्क आणून देऊ शकतो. सो लेट अस बिगिन. सगळ्यात पहिला पॉइंट येतो ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स मधला, प्रिन्सिपल सोल्युशन. सो एक्झॅक्टली प्रिन्सिपल सोल्युशन काय आहे? तर आपल्याला एक ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन दिलेलं असेल आणि त्याच्यामध्ये समजा एक व्हेरिएबल आहे थीटा किंवा अल्फा. त्याचं आपण जेव्हा सोल्युशन काढतो म्हणजे आपण त्या थीटा किंवा अल्फाची व्हॅल्यू काढतो आणि अशी व्हॅल्यू अल्फाची जी त्या इक्वेशनला सॅटिस्फाय करते आणि 0 to 2 पायच्या मध्ये आहे ती असते प्रिन्सिपल सोल्युशन. अ सोल्युशन अल्फा ऑफ अ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, trigonometric equation is called a principal solution if that value of alpha lies between 0 and 2 pi. Next point is polar coordinates. So what is exactly polar coordinates? आपण पहिले कार्टेशियन कोऑर्डिनेट्स बघितलेले आहेत. सो एक पॉइंट आहे त्याला आपण कार्टेशियन कोऑर्डिनेट्स मध्ये एक्स आणि वाय या दोन कोऑर्डिनेट्सने डिनोट करतो. सिमिलरली पोलर कोऑर्डिनेट्स आपण आर आणि थीटाने डिनोट करतो. आता आर म्हणजे काय? तर ओरिजिन पासून त्या पॉइंट पर्यंत असलेला डिस्टन्स. जर आपण एक्स वाय असा एक पॉइंट कन्सिडर केला तर एक्स वाय पासून ओरिजिन पर्यंतचा डिस्टन्स. आता तो डिस्टन्स आपण कसं काढतो? डिस्टन्स फॉर्म्युलानी, दॅट इज x1 minus x2 होल स्क्वेअर प्लस y2 मायनस होल स्क्वेअर याचा कम्प्लीट अंडर रूट. सो हाच फॉर्म्युला वापरून आर काय येतो? आर इज अंडर रूट एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. आता थीटा काय आहे? तर त्या एक्स वाय या कोऑर्डिनेट पासून ओरिजिन पर्यंत जर आपण एक लाईन ड्रॉ केली आणि त्या लाईनचा अँगल विथ पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस जो असतो दॅट इज नोन एज थीटा. आता याचा आपण यूज कसा करतो? तर इथे आपण बघितलं तर एक राईट अँगल ट्रायंगल फॉर्म होतोय. एक्स वाय आणि आर असे तीन साइड्स असलेला, त्याच्यामध्ये थीटा त्याचा एक अँगल आहे. तर व्हॉट विल बी साइन थीटा? दॅट विल बी वाय अपॉन आर. मग यालाच मी अजून कसं लिहू शकतो? तर वाय इज इक्वल टू आर साइन थीटा. हा झाला वाय कोऑर्डिनेट. मग जर समजा आपल्याला दोन गोष्टी दिलेल्या आहेत आर आणि थीटा आणि आपल्याला सांगितलं की वाय कोऑर्डिनेट काढा, तर आपण इझिली काढू शकतो. कसा? वाय इज इक्वल टू आर साइन थीटा. सिमिलरली जो एक्स कोऑर्डिनेट असतो तो पण आपण काढू शकतो. कसा? तर कॉस थीटा इज इक्वल टू एक्स अपॉन आर आणि त्यामुळे एक्स इज इक्वल टू आर cos theta. So x is equal to r cos theta and y is equal to r sin theta. अशाच वेळी आपण पोलर कोऑर्डिनेट्सला कार्टेशियन कोऑर्डिनेट्स मध्ये कन्वर्ट करू शकतो किंवा कार्टेशियन कोऑर्डिनेट्सला पोलर कोऑर्डिनेट्स मध्ये पण कन्वर्ट करू शकतो. आता थीटा कसा काढता येतो? तर थीटा अजून एका वेने काढता येतो. तर tan थीटा इज इक्वल टू y अपॉन x अशा फॉर्मॅटने आपण थीटा काढू शकतो. सो याच्यावरून तुम्ही काय म्हणू शकता? थीटा इज इक्वल टू टॅन इनवर्स ऑफ वाय अपॉन एक्स. या वेळी तुम्ही थीटा पण काढू शकता. नेक्स्ट पार्ट येतो ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स मधला, सोल्युशन ऑफ अ ट्रायंगल. सो एक्झॅक्टली सोल्युशन ऑफ अ ट्रायंगल काय सांगतो? की समजा आपल्याकडे एक ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगल मध्ये तीन साइड्स असतात, तीन अँगल्स आहेत. सो इफ आय हॅव अ ट्रायंगल ए बी आणि सी.
आता याच्या व्हर्टायसेसला आपण कॅपिटल लेटर्सनी डिनोट करतो, बरोबर आहे. तसेच हे कॅपिटल लेटर्स म्हणजेच काय, जे आपण व्हर्टायसेस डिनोट केले आहेत तेच व्हर्टायसेस म्हणजे अँगल असतील. आता त्याच्या अपोजिट जी साइड असते त्याला आपण त्याच लेटरने डिनोट करतो, फक्त ते स्मॉल असतात. म्हणजे व्हर्टेक्स ए किंवा अँगल ए च्या अपोजिट असलेला जी साइड आहे तिला आपण स्मॉल ए ने डिनोट करू, कॅपिटल बी च्या अपोजिट असलेली स्मॉल बी ने, आणि कॅपिटल सी च्या अपोजिट असलेली स्मॉल सी ने. आता अशा वेने हे डिनोट झाल्यानंतर याचा यूज करून आपण काही रूल्स बनवलेले आहेत. कसे? द फर्स्ट इज साइन रूल. साइन रूल काय सांगतो बघा, इन ट्रायंगल एबीसी ए अपॉन साइन ए. आता इथे ए वरती कुठला न्यूमरेटर मध्ये स्मॉल ए आहे. स्मॉल ए म्हणजे कोणता? साइड अपोजिट टू अँगल ए. सो ए अपॉन साइन ए इज इक्वल टू बी अपॉन साइन बी इज इक्वल टू सी अपॉन साइन सी. दिस इज युअर साइन रूल. मग आपण असं समजू शकतो की साइड अपॉन साइन ऑफ द अँगल अपोजिट टू दॅट साइड, म्हणजेच ए अपॉन साइन ए. तर कसं झालं, ए ही साइड, त्याच्या अपोजिट असलेला अँगल कोणता आहे? ए. तर ए अपॉन साइन ए इज इक्वल टू बी अपॉन साइन बी इज इक्वल टू सी अपॉन साइन सी. नेक्स्ट इज कोसाइन रूल. कोसाइन रूल काय आहे? इन ट्रायंगल एबीसी cos A is equal to B square plus C square minus A square upon 2BC. आता साइन रूल मध्ये आपण एक बघितलं तर A अपॉन साइन A इक्वल टू B अपॉन साइन B इज इक्वल टू C अपॉन साइन C. तर या केस मध्ये तुम्हाला प्रत्येक साइड बरोबर डिनोमिनेटरला अँगल आलेला आहे, म्हणजे अँगलचा ट्रिग्नोमेट्रिक रेशो आलेला आहे. सो अँगल कन्सिडरेशन मध्ये आहेच. तुम्हाला जर फक्त साइड्स दिल्या तर तुम्ही अँगल काढू शकणार नाही, म्हणजे ट्रिग्नोमेट्रिक रेशो साइन हा अँगलचा काढू शकणार नाही. पण कोसाइन रूल मध्ये काय, तुम्हाला जर तिन्ही साइड्स दिलेल्या असतील तर तुम्ही इझिली कुठला पण कोसाइन काढू शकतात एका अँगलचं. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं की कॉस ए काढा आणि साइड ए बी सी तिने दिलेले असतील तर तुम्ही इझिली काढू शकता. कसं? कॉस ए इज इक्वल टू बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए स्क्वेअर अपॉन 2BC. सिमिलरली कॉस बी आणि कॉस सी पण काढू शकतात. आता या रूल ला लक्षात ठेवायची एक सिंपल मेथड पण आहे. समजा कॉस ऑफ अँगल ए विचारला आहे, तर ए च्या अपोजिट असलेली साइड सोडायची म्हणजे स्मॉल ए, आणि उरलेल्या दोन साइडचे स्क्वेअरचं ऍडिशन घ्यायचं म्हणजे बी स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस ए च्या अपोजिट असलेली साइड चा स्क्वेअर अपॉन जे विचारलाय म्हणजे कुठला कॉस ए, त्याच्या अपोजिट अँगल ए च्या अपोजिट असलेली कुठली साइड आहे? स्मॉल ए. ती सोडून उरलेल्या दोन साइडचं मल्टिप्लिकेशन मल्टिप्लाइड बाय 2. सो 2BC. असंच आपण कॉस बी पण काढू शकतो. कॉस बी विचारलाय, सो बी सोडायचा, उरले कोण? दोन साइड्स ए आणि सी. सो ए स्क्वेअर प्लस सी स्क्वेअर मायनस कुठला विचारलाय? कॉस ऑफ अँगल बी. बी च्या अपोजिट साइड आहे स्मॉल बी, बी स्क्वेअर मायनस केला अपॉन 2AC. अशा वेळेने कॉस ए, कॉस बी, कॉस सी हे आपण इझिली लक्षात ठेवू शकतो. कोसाइन रूलची पिक्युलिरिटी अशी आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला एकही अँगल लागत नाही कॉसचे व्हॅल्यू काढण्यासाठी. तुम्हाला तिन्ही साइड दिले असतील तर तुम्ही इझिली कोसाइन काढू शकतात एका अँगलचा. ही खूप इम्पॉर्टंट प्रॉपर्टी आहे. नेक्स्ट इज प्रोजेक्शन रूल. तर प्रोजेक्शन रूल काय म्हणतो बघा, साइड ए आहे, साइड ए ची व्हॅल्यू आपण इन टर्म्स ऑफ साइड बी, साइड सी आणि कोसाइन ऑफ अँगल बी आणि अँगल सी च्या टर्म्स मध्ये काढू शकतो. कशी? तर साइड ए इज इक्वल टू बी इंटू कॉस सी प्लस सी इंटू कॉस बी. अशा वेळी आपण त्याची लेंथ काढू शकतो. आता याला लक्षात ठेवायचं पण खूप सिंपल वे आहे बघा. ए काढायचा आहे तर उरलेल्या दोन साइड्स कोणत्या आहेत? बी आणि सी. तर बी मल्टिप्लाइड बाय दी कोसाइन
ऑफ थर्ड अँगल, म्हणजे ए आणि बी तर गेला, उरला कुठला आहे, सी उरला आहे ना. सो ए इज इक्वल टू बी इंटू कॉस ऑफ सी प्लस, आता ए आणि बी या दोन्ही साइड आपण घेतल्या होत्या, उरली कुठली साइड आहे, सी, सी इंटू कॉस ऑफ बी. आता याच वेळी तुम्ही बाकीचे दोन पण काढू शकता. बघा बरं, बी साइड काय असेल, सी इंटू कॉस ऑफ ए प्लस ए इंटू कॉस ऑफ सी, आणि थर्ड साइड सी काय असेल, ए इंटू कॉस बी प्लस बी इंटू कॉस ए. सो अशा वेळी तुम्ही इझिली प्रोजेक्शन रूल लक्षात ठेवू शकता. खूप सिंपल मेथड्स असतात, खूप सिंपल ट्रिक असते, आपण इझिली लक्षात ठेवू शकतो, आणि याच्या क्वेश्चन्स मध्ये भरपूर वेळ डायरेक्टली यूज होतो. सो लेट अस मूव ऑन टू द नेक्स्ट पार्ट ऑफ द रिव्हिजन. इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स. आता इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स काय असतात, तर ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सचं जर आपण इनवर्स कन्सिडर केलं म्हणजे काय, ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स मध्ये आपण अँगल ऍज अ इनपुट द्यायचो आणि एक न्यूमरिक व्हॅल्यू आपल्याला आउटपुट मिळायची. इथे आपण एक न्यूमरिक व्हॅल्यू इनपुट देतो आणि अँगल आपल्याला आउटपुट मिळतो, इनवर्स होणं त्या फंक्शनचं. याला आपण अशा सिंपल लँग्वेज मध्ये म्हणू शकतो. तर 6 ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आहेत आणि प्रत्येकाचा आपण इनवर्स घेऊ शकतो. प्रत्येकाच्या इनवर्सचं डोमेन वेगळा असतो आणि रेंज वेगळी असते. याच्या मागचं का असं रिझन आहे, तर बघा, आपण साईनची केस बघू पहिली. साइन थिटा आहे, साइन थिटाची व्हॅल्यू कुठपासून कुठपर्यंत लाय करते, एक्झॅक्टली, यू आर करेक्ट, -1 to 1 या रेंज मध्येच साइन थिटाची व्हॅल्यू लाय करते. मग आता मला जर साइनचा इनवर्स घ्यायचा असेल, आणि मी आधी काय म्हटलं की इनवर्सच्या केसमध्ये आधी जे इनपुट असतं ते इथे आउटपुट बनतं आणि आधीचे आउटपुट असतं ते इथे इनपुट बनतं. मग साइनचं आउटपुट काय आहे, -1 to 1, जे इथे इनपुट होणार आहे. आता जर साइन -1 to 1 आहे आणि तेच आता इथे इनपुट होणार आहे, तर साइन इनवर्स कुठल्यापासून कुठल्या रेंज पर्यंत आपण काढू शकतो, तर साइन इनवर्स ऑफ एक्स कॅन ओनली बी फाइंड आउट when the value of x is between -1 to 1. So y equal to sin inverse x या फंक्शनचा डोमेन झाला, म्हणजे इनपुट व्हॅल्यूज झाल्या -1 to 1 याच रेंज मध्ये, याच स्पेस मध्ये त्याचा आपण डोमेन देऊ शकतो. रेंज काय झाली, आता याचा आउटपुट कुठून कुठे निघू शकतो, सो दॅट इज -π/2 to π/2, याच्यामध्ये त्याची रेंज आहे. तसंच कोसेकची डोमेन काय आहे, when x is less than -1 and x is greater than equal to 1. का बरं, कोसेक काय 1/sin आहे, साइनची व्हॅल्यू -1 to 1 आहे. आता समजा डिनॉमिनेटर हा -1 to 1 या रेंज मध्ये असेल, तर ते फ्रॅक्शन जे असेल ते कधी 1 पेक्षा मोठं होईल का, नेहमी 1 पेक्षा मोठं असेल किंवा -1 पेक्षा छोटं असेल, पण -1 to 1 मध्ये लाय करेल का, नाही करणार. इट कॅनॉट लाय बिटवीन -1 to 1. कोसेक थिटाची व्हॅल्यू कधीच -1 to 1 च्या रेंज मध्ये नसते. त्यामुळे इथे y इक्वल टू कोसेक इनवर्स x चं डोमेन हे x लेस देन -1, लेस देन इक्वल टू -1 और x ग्रेटर देन इक्वल टू +1, हे त्याचं डोमेन झालं. आता रेंज काय झाली, रेंज इज ऑल्सो -π/2 till π/2, बट त्याच्यात एक एक्सेप्शन आहे, y cannot be 0. y cannot be 0. का बरं, कोसेक 0 ला काय होतं, साइन 0 होतो, आणि दॅट इज नॉट डिफाइंड 1/0. सो वी हॅव the range -π/2 till π/2 except 0. Next function is y is equal to cos inverse x. आता जसं साइनला जी डोमेन होती साइन इनवर्सला, तीच डोमेन कॉस इनवर्सला लागेल, बरोबर आहे, कारण की कॉसची व्हॅल्यू -1 to 1 च्या मध्ये असते. तर कॉस इनवर्स एक्स चे डोमेन काय असेल, -1
टू 1 इन्क्लुडिंग -1 and 1 हे त्याचं डोमेन झालं. पण याची रेंज जी असते ती -π/2 to π/2 नसते, ही असते 0 to π. ही डोमेन 0, ही रेंज 0 to π असते. कारण की जर -π/2 to +π/2 घेतलं तर त्या केसमध्ये कॉस्टची व्हॅल्यू ही पॉझिटिव्हच असते. फर्स्ट अँड फोर्थ क्वाड्रंट मध्ये कॉस्टची व्हॅल्यू पॉझिटिव्ह असते, त्यामुळे याची रेंज बदलते. द रेंज बिकम्स 0 till π. व्हॉट अबाउट सेक इनवर्स? y इज इक्वल टू सेक इनवर्स x असेल तर याचं पण थोडंसं कॉसेक सारखंच होईल. बघा काय होईल, डोमेन असेल x लेस देन -1 और x ग्रेटर देन 1. हा त्याचा डोमेन झाला. व्हॉट अबाउट दी रेंज? याची रेंज असते 0 to π. का बरं? कारण की कॉस्टच रेसिप्रोकल रेशो आहे, त्यामुळे याची रेंज झाली 0 to π. पण कॉस π/2 0 असतो, मग सेक π/2 काय होतो? सेक π/2 हा 1/0 होतो अँड दॅट इज नॉट डिफाइंड. सो त्यामुळेच द रेंज इज 0 to π बट नॉट π/2. इट इज 0 to π एक्सेप्ट π/2. Now what about tan? Tan हा रेशो जर बघितला तर त्याची रेंज फक्त tan थिटाची रेंज असते -∞ to +∞. त्यामुळेच tan इनवर्स x चा डोमेन काय होईल? आधी त्याची रेंज म्हणजे याची डोमेन काय होईल? -∞ to +∞. ही त्याची डोमेन झाली. Now what about its range? याची रेंज होते -π/2 till π/2 एक्सेप्ट दी व्हॅल्यूज -π/2 आणि +π/2. का? tan थिटा इज sin थिटा अपॉन cos थिटा. cos थिटा आणि जेव्हा थिटाची व्हॅल्यू -π/2 किंवा +π/2 असते तेव्हा काय होतं? cos हा 0 होतो. सो त्या केसमध्ये काय होईल? 1/0 दॅट विल बी इन्फिनिटी और नॉट डिफाइंड यू कॅन से. सो त्यामुळे y only lies between -π/2 and π/2, excluding -π/2 and π/2. What about cot? y is equal to cot inverse x. याचं डोमेन असतं -∞ to +∞, सेम ॲज tan. बट याची रेंज कशी येते? तर याची रेंज असते 0 to π. tan आणि cot या दोन्ही रेशोची रेंज वेगळी आहे. -π/2 to π आहे tan इनवर्स x ची आणि cot इनवर्स x ची आहे 0 to π. आता या रेंज का बरं लक्षात ठेवणे इम्पॉर्टंट आहे? कारण की भरपूर वेळा असं बघितलं गेलंय की एक क्वेश्चन दिला जातो tan इनवर्स किंवा कॉस इनवर्स, साइन इनवर्स कुठल्या तरी एका रेशो बद्दल, आणि तुम्हाला एक असा आन्सर येणार असतं त्याच्यानी की ज्याची व्हॅल्यू इज मोर दॅन 2π, 3π, 4π. बट आपण ते आन्सर टिक करून येतो. बट ऍक्च्युली आपल्याला हे बघावं लागतं की ते जे आन्सर आलेलं आहे ते या रेंज मध्ये लाय करतं का नाही. नसेल करत तर आपल्याला चेक करावं लागतं की या रेंज मध्ये लाय करणारी व्हायची कोणती व्हॅल्यू आहे जे हे इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन सॅटिस्फाय करतं. इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन मध्ये असलेलं इक्वेशन सॅटिस्फाय करतं आणि त्याप्रमाणे आपल्याला ऑप्शन टिक करावा लागतो. खूप वेळा मुलं ही रेंज विसरतात आणि तिथेच मिस्टेक करतात. सो यू हॅव टू बी केअरफुल अँड कीप द रेंज इन माइंड. Now let us start with some questions that have come in previous year CETs. But त्याच्या आधी एक रिमाइंडर, नेक्स्ट लेक्चर आपलं असणार आहे 27th of May ला of physics on the topic superposition of waves. So it will be on 27th of May at 7 p.m. So let us start with questions. काय दिलाय क्वेश्चन बघा. The number of values of x in the interval 0 to 5π satisfying the equation 3 sin square x minus 7 sin x plus 2 is equal to 0. आता या इक्वेशनला
सॅटिस्फाय करणाऱ्या आपल्याला व्हॅल्यूज काढायच्या, म्हणजे एक्सच्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. बट त्या 0 to 5 पाय या रेंजमध्येच असल्या पाहिजे. मग कशा काढणार आपण? तर पहिलं ऑब्झर्वेशन हे आहे की 3 sin square x minus 7 sin x plus 2 is equal to 0. हे एक क्वाड्रेटिक इक्वेशन आहे. तर याला आपण इझिली स्प्लिट करू शकतो. कसं? So I can write it like this. 3 sin square x minus 6 sin x minus sin x plus 2 equal to 0. Now I can write it in the way 3 sin x in bracket sin x minus 2 and it minus 1 sin x minus 2 is equal to 0. So I have 3 sin x minus 1 is equal to 0 or sin x minus 2 is equal to 0. बरोबर आहे. तर याच्यामधून मला काय मिळालं बघा. I have sin x is equal to 1 by 3 or sin x is equal to 2. आता sin x ची व्हॅल्यू ही -1 to 1 च्या रेंज मध्येच असते. बरोबर आहे. सो sin x equal to 2 is not a valid way to move on. sin x equal to 1 by 3 हे आहे. मग आता आपल्याला 0 to 5 पाय या रेंज मध्ये किती वेळा ते लाय करतं हे चेक करायचंय. बरोबर आहे. सो व्हॉट आय से इज x is equal to sin inverse 1 by 3. बरोबर आहे. काय येतं ते बघा बरं. आता मी याला म्हटलं तर हा पहिल्यांदा काय लाय करेल. इट विल lie between what 0 and 2 pi. So here if I say alpha is equal to sin inverse 1 by 3. So alpha lies between what 0 and 2 pi. Sorry, pi by 2. आता साइन हा कसं कुठे असेल. फर्स्ट क्वाड्रंट मध्ये पॉझिटिव्ह आहे. सेकंड मध्ये पण पॉझिटिव्ह असणार आहे. बरोबर आहे. सो एक आहे अल्फा, दुसरा आहे पाय मायनस अल्फा, कारण की सेकंड क्वाड्रंट मध्ये पण तो पाय बाय 1 by 3 व्हॅल्यू देऊ शकतो. नेक्स्ट काय होईल. नेक्स्ट असेल 2 पाय प्लस अल्फा. परत फिरून जर तो आला तर आफ्टर दॅट व्हॉट विल हॅपन. देन यू विल हॅव 3 पाय मायनस अल्फा. हा एक आला. आणि लास्ट वन वुड बी 4 पाय प्लस अल्फा. हे झाले 5. याच्यानंतर 5 पायच्या आधी पण एक असेल. 5 पाय कुठे येतो. सो इट विल बी दी एंड ऑफ सेकंड क्वाड्रंट. सो त्याला आपण असं पण लिहू शकतो 5 पाय मायनस अल्फा. तो टोटल किती झाले आपल्याकडे. वी हॅव 6 नंबर ऑफ सोल्युशन्स. So the number of values of x in the interval 0 and 5 pi satisfying the equation 3 sin square x minus 7 sin x plus 2 is equal to 0 is 6. Number of values म्हणजेच number of solutions म्हणजेच x च्या किती व्हॅल्यूज या रेंज मध्ये या इक्वेशनला सॅटिस्फाय करतात. and that is 6 values satisfied. बघा बरं. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे. इन ट्रायंगल ABC द युजुअल नोटेशन B is equal to 2C and capital B म्हणजे अँगल B is equal to thrice of angle C. आपल्याला काढायचं काय. साइन ऑफ अँगल A हे काढायचंय आपल्याला.
आता हे कसं काढणार? सगळ्यात पहिले आपण एक हे करू, साइन रूल घेऊ. का बरं साइन रूल? तर बघा, आपल्याला साईडचा रेशो दिलेला आहे, दोन साईडचा एकामेका बरोबरचा रेशो दिलेला आहे. मग आपण इथे साइन रूल वापरू शकतो. कसा येईल बघा बरं. आय विल हॅव a upon sin a is equal to b upon sin b is equal to c upon sin c. आता इथे मी काय करतो, इथे मी b आणि c घेतो फक्त. ओके, म्हणजे b अपॉन sin b इज इक्वल टू c अपॉन sin c. आता b आणि c मध्ये आपल्याला काही दिलेलं आहे का? हो, दिलेलं आहे. बघा काय आहे, जर या दोन्ही इक्वेशन जे आपल्याला दिलेले आहेत हे आपण जर इथे सबस्टिट्यूट केले याच्या बेसिसवर व्हॅल्यूज, तर काय मिळेल आपल्याला? पहिले तर हा b होऊन जाईल 2c. सो इथे होईल 2c अपॉन, आता साइन b, अँगल b इज इक्वल टू थ्राइस ऑफ अँगल c. मग काय होईल? साइन 3c इज इक्वल टू c अपॉन साइन c. बरोबर आहे? क्लिअर आहे? आता याच्यामध्ये आपण अजून पुढे काय करू शकतो? वी कॅन सॉल्व इट अँड वी विल हॅव साइन 3c अपॉन साइन c इज इक्वल टू 2. आता साइन 3c अपॉन साइन c आहे, तर साइन 3c ला आपण ट्रिपल अँगल फॉर्म्युल्याप्रमाणे एक्सपांड करू शकतो. बरोबर आहे? सो काय होईल ते असेल 3 sin c minus 4 sin cube c upon sin c is equal to 2. आता sin c न्यूमरेटर मधून कॉमन काढून घेऊ आणि मग तो कॅन्सल आउट होईल विथ डिनॉमिनेटर. सो यू विल हॅव 3 minus 4 sin square c is equal to 2. So you will have minus 4 sin square c is equal to minus 1. आता तुम्ही याला असं लिहू शकतात, sin square c is equal to 1/4. आता याच्याप्रमाणे what will be sin c? sin c च्या दोन व्हॅल्यूज इथे तुम्ही म्हणू शकता. कशा येतील? एक तर sin c असेल 1/2 और sin c is equal to minus 1/2. पण बघा, हा ट्रायंगल आहे, ट्रायंगल मध्ये मॅक्झिमम अँगल किती पॉसिबल असतो? तिघांचा टोटल असते 180 डिग्रीज म्हणजेच पाय. आता साइन 0 to पाय या रेंज मध्ये कधी निगेटिव्ह होते का? नाही होत. सो साइन c इक्वल टू minus 1/2 इज नॉट ऍप्लिकेबल. हे आपण पुढे घेऊन जाऊ शकत नाही. तर नेक्स्ट काय होईल? sin c इक्वल टू 1/2 आलं. सो व्हॉट इज अँगल c? c इज इक्वल टू 30 डिग्री. बरोबर आहे? आता हा 30 डिग्री झाला. येस. व्हॉट इज अँगल b? b इज इक्वल टू 3c दॅट इज इक्वल टू 90 डिग्री. आता हा 30 झाला, b 90 झाला, तर हे काय होईल? इट विल बी 60 डिग्रीज. आता a 60 डिग्रीज झाला. हा कसा आला? एबीसी, ए माहितीये, सॉरी सी माहितीये, बी माहितीये, तिघांची टोटल असते 180 डिग्रीज, त्याप्रमाणे हे आलं. आता काढायचं काय? साइन ऑफ अँगल ए. तो काय असेल? दॅट विल बी √3/2. सो योर आन्सर इज ऑप्शन ए. समजलं का? क्लिअर आहे? खूप सिंपल आहे. आपल्याला जो डेटा दिलेला आहे तोच आपण अप्लाय केला. आता या केसमध्ये तुम्हाला तिन्ही साईड दिलेल्या नव्हत्या आणि तुम्हाला माहिती होतं की जर साईड दिलेला आणि त्याच्यातला इंटरनल रेशो जर दिलेला आहे तर तुम्हाला काय वापरता येणार आहे? साइन रूल. का बरं? कारण की साइन रूल हा फक्त साइन अँगल, साइन रेशो ऑफ द अँगल आणि त्या साइड्स याच्यावरूनच आपण रेशो काढून त्यांचं इक्वेशन क्रिएट केलेलं आहे. त्यामुळे इथे दोघांचा यूज करता येतो, अँगल ऍज वेल ऍज साइड सायमल्टेनियसली. म्हणून आपण इथे साइन रूल हा वापरला.
नेक्स्ट क्वेश्चन. द व्हॅल्यू ऑफ कॉस इनवर्स कॉस 7 पाय बाय 6 काय असेल? खूप सिंपल क्वेश्चन आहे. जनरली काय असतं बघा, कॉस इनवर्स ऑफ कॉस थीटा इज इक्वल टू थीटा, बरोबर आहे. या रूल प्रमाणे काय असायला पाहिजे आन्सर? 7 पाय बाय 6, म्हणजे ऑप्शन ए. बट दॅट इज रॉंग. का बरं? कॉस याची रेंज काय आहे? कॉस इनवर्सची रेंज काय आहे? 0 टू पाय. आता 7 पाय बाय 6 हे 0 टू पाय मध्ये लाय करतं का? नाही करत. त्यामुळे द आन्सर इज 5 पाय बाय 6. बघा, खूप केअरफुल राहावं लागतं आपल्याला. असे क्वेश्चन दिलेले असतात ज्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की दिसतंय ना ते आन्सर आहे, लगेच आपण टिक करून येतो. बट वी हॅव टू चेक की खरंच ते अप्लाय होतंय का नाही. इथे रेंज जी आहे त्याच्यामध्ये हे बसत नाही. आणि मी जसं आधी मेन्शन केलं, भरपूर वेळा स्टुडंट्स ही रेंज आहे असं विसरून जातात आणि त्यामुळे मिस्टेक्स होतात. सो यू हॅव टू बी केअरफुल. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा बरं. द व्हॅल्यू ऑफ साइन इनवर्स कॉस ऑफ 53 पाय बाय 5. आता याला कसं सॉल्व्ह करणार? तर पहिले सिम्प्लिफाय करायचा प्रयत्न करा. आपण 53 पाय बाय 5 ला सोप्या याच्यामध्ये कन्वर्ट करू शकतो का? काय त्याच्यामधून इझिली काही काढता येतं का हे आपण पहिले चेक करू. बघा बरं, जमतं का आपल्याला? साइन इनवर्स कॉस ऑफ 53 पाय बाय 5 ला मी थोडस असं लिहितो, 50 पाय बाय 5 प्लस 3 पाय बाय 5. ओके. आता हे काय होईल बघा, मी फक्त आतला पार्ट कन्सिडर करतो आणि त्याला सिम्प्लिफाय करतो. काय होतं हे? कॉस ऑफ 50 पाय बाय 5 ला मी लिहिल 10 पाय, जो की 2 पायचाच मल्टिपल आहे, प्लस 3 पाय बाय 5. बरोबर आहे. आता याला मी कसं लिहू शकतो? कॉस ऑफ 3 पाय बाय 5. येस, एक्झॅक्टली करेक्ट. सो याला मी लिहिलं कॉस 3 पाय बाय 5. आता मी नेक्स्ट प्रॉपर्टी वापरेल बघा. कुठली? तर कॉस थीटा इज इक्वल टू साइन पाय बाय 2 मायनस थीटा. बरोबर आहे. ही प्रॉपर्टी मी इथे वापरेल. मग काय होईल? आय कॅन से कॉस ऑफ 3 पाय बाय 5 is equal to sine pi by 2 minus 3 pi by 5. बरोबर आहे. याच्यानंतर काय होईल? I will have that is equal to what? Sine of minus pi by 10. आता ही व्हॅल्यू कसली होती? ही होती cos of 53 pi by 5. याची ही व्हॅल्यू झाली. मग आता मी परत त्याला सबस्टिट्यूट करेल. काय आलं बघा, आय विल हॅव साइन इनवर्स ऑफ साइन ऑफ minus pi by 10 and that is equal to minus pi by 10. बरं, हे त्या रेंज मध्ये आहे का चेक करा. साइन इनवर्स ची रेंज काय आहे? मायनस पाय बाय 2 टू प्लस पाय बाय 2. आता हे त्या रेंज मध्ये लाय करतं ना? येस ऑर नो? सो आपला आन्सर आहे मायनस पाय बाय 10 and that is option B. So is it clear?
Let us move on. Have a look at the question. काय दिलंय बघा बरं. If 2 tan inverse cos x is equal to tan inverse 2 cosec x, then we have to find out the value of sin x plus cos x. आपल्याला काय करावं लागणार आहे, तर एक तर आपण x ची व्हॅल्यू काढू शकतो आणि त्याच्यावरून sin x प्लस cos x काढू शकतो. अदरवाइज यालाच असं फॉर्मॅट मध्ये कन्वर्ट करा की sin x प्लस cos x मध्ये येईल LHS आणि आपल्याला आन्सर मिळेल. बट फर्स्ट वे इज क्वाइट इझियर. त्याच्यामधून आपण इझिली याला सॉल्व्ह करू शकतो. कसं होईल बघा बरं. आता आपल्याला काय दिलंय, 2 tan inverse cos x. So I can write it like this. LHS काय असेल, tan inverse cos x plus tan inverse cos x, that is equal to tan inverse 2 cosec x. आता मी LHS आणि RHS दोघांचा tan रेशो घेतला. ओके, सो आय विल से tan of tan inverse cos x plus tan inverse cos x, that is equal to tan of tan inverse 2 cosec x. असं का केलं, तर पहिला पॉइंट आहे की हा tan आणि tan इनवर्स आहे. सो tan ऑफ tan इनवर्स थीटा इज इक्वल टू थीटा. त्यामुळे RHS ला फक्त 2 cosec x उरेल. LHS ला काय होईल, आपण tan ऑफ a प्लस b हा फॉर्म्युला वापरू. ओके, सो tan ऑफ a प्लस b हा फॉर्म्युला वापरला तर काय येतं आपल्याकडे, वी हॅव tan a प्लस tan b अपॉन 1 मायनस tan a tan b. तर काय होईल इथे बघा, tan ऑफ tan इनवर्स cos x प्लस tan ऑफ tan इनवर्स cos x divided by 1 minus tan of tan inverse cos x into tan of tan inverse cos x. आता RHS ला आपण पहिलेच बघितलं तर काय येतं, दॅट इज 2 cosec x. मग LHS ला काय येईल बघा बरं, यू विल हॅव cos x plus cos x अपॉन 1 मायनस cos square x. काय होईल, cos x plus cos x upon 1 minus cos square x, and that is equal to 2 cosec x. So next what will be there, आपल्याला नंतर मिळेल 2 cos x is equal to 2 cosec x into 1 minus cos square x ला मी लिहिल sin square x. ओके, आता हा 2 आणि 2 कॅन्सल आउट होतो. cosec ला जर मी LHS ला घेऊन आलो तर काय असेल तो, सो इट विल बिकम
cos x upon cosec x is equal to sin square x. अदरवाइज आपण याला डिरेक्टली सॉल्व्ह करू शकतो की cos x is equal to cosec x म्हणजे काय झाला 1 upon sin झाला. So you will have cos x is equal to sin x. आता cos x equal to sin x हे केव्हा इक्वेट होतं? येस, cos आणि sin रेशो ऑफ द सेम अँगल तेव्हाच इक्वल येतात जेव्हा अँगल असतो π/4 और 45 डिग्रीज. सो x इज इक्वल टू π/4. मिळाली x ची व्हॅल्यू. आता विचारलं काय आपल्याला? सिंपल, sin x प्लस cos x that is equal to sin π/4 plus cos π/4 and that is equal to 1 by root 2 plus 1 by root 2 and that is equal to 2 by root 2 किंवा त्याच्या पुढे सॉल्व्ह केल्यावर आपल्याला काय मिळतं? तर that is equal to root 2. So the answer is option B. दिसायला कदाचित थोडंसं अवघड दिसेल सुरुवातीला की क्वेश्चन थोडा डिफिकल्ट आहे, याच्यामध्ये tan इनवर्स कॉस आहे आणि tan इनवर्स ऑफ कोसेक आहे, मग याला कसं सॉल्व्ह करणार आपण, अशा टाईपचा विचार मनामध्ये येतो. बट टेन्शन घ्यायचं नाही. जर आपण नीट मेथड अप्लाय केली तर इझिली सॉल्व्ह करता येतो. दिलेल्या आयडेंटिटीज आणि ज्या प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामधूनच क्वेश्चन येतात, काही वेगळं नसतं. सो आपण इझिली ते सॉल्व्ह करू शकतो जर आपल्याला आयडेंटिटीज आणि प्रॉपर्टीज माहिती असतील तर. लेट अस गो ऑन टू नेक्स्ट क्वेश्चन. काय दिलंय बघा. द व्हॅल्यू ऑफ कॉस इनवर्स ऑफ cot π/2 प्लस कॉस इनवर्स ऑफ sin 2π/3 इज. खूप सिंपल आहे सॉल्व्ह करायला. कसं करणार बघा बरं. आता तुम्हाला दिलाय कॉस इनवर्स ऑफ cot π/2 अँड कॉस इनवर्स ऑफ sin 2π/3. तुम्ही या दोघांचे व्हॅल्यूज काढू शकतात, cot π/2 आणि sin 2π/3 च्या. बरोबर आहे. काय आहे cot π/2? येस, cot π/2 इज 0. बरोबर आहे. अँड व्हॉट इज sin 2π/3? that is equal to root 3/2. सो या व्हॅल्यू फक्त आपण सबस्टिट्यूट करू. कसं येईल बघा. यू विल हॅव cos इनवर्स ऑफ 0 प्लस cos इनवर्स ऑफ root 3/2. इझी आता सॉल्व्ह करायला, काहीच डिफिकल्ट नाही. बघा काय होईल. cos इनवर्स ऑफ 0 काय असतो? π/2 आणि cos इनवर्स ऑफ root 3/2 काय असतो? root 3/2 कधी येतो कॉसच्या याच्यामध्ये? जेव्हा अँगल असतो 30 डिग्री. 30 डिग्री म्हणजे किती? π/6. सो cos इनवर्स ऑफ root 3/2 काय झाला? π/6. दोघांना ऍड करायचं. किती येतं? we have 120 degree or you can also write it as 2π/3. झालं. your answer is option A. सिंपल आहे. जेव्हा तुम्हाला अशा फॉर्मॅट मध्ये येते, दिसतंय की डिरेक्टली काही व्हेरिएबल नाहीये, तुम्ही सिम्पली त्या रेशोजचे व्हॅल्यू काढा आणि सबस्टिट्यूट करा. इझिली क्वेश्चन सॉल्व्ह करता येते. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा. यू आर गिवन tan inverse root 3 minus sec inverse minus 2 upon cosec inverse minus root 2 plus cos inverse minus 1/2. याची व्हॅल्यू काढायची. कशी काढणार? जसा आधीचा क्वेश्चन सॉल्व्ह केला त्याच वे मध्ये हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. काहीच वेगळं नाही. कसं? तर tan इनवर्स रूट 3 काय असतो? काय असेल त्याची व्हॅल्यू? येस, दॅट इज π/3. व्हॉट इज sec इनवर्स -2?
सेक इनवर्स म्हणजे काय झाला, सेक इनवर्स -2, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकतात कॉस इनवर्स -1/2. तो केव्हा येतो, तो येतो 2π/3 याला. व नेक्स्ट इज कोसेक इनवर्स -√2. कोसेक इनवर्स -√2 म्हणजे काय, तुम्ही म्हणू शकतात साइन इनवर्स 1/√2, सॉरी साइन इनवर्स -1/√2. तो कुठे येतो, तो येतो फोर्थ क्वाड्रंट मध्ये, फोर्थ क्वाड्रंट मध्ये येतो. त्याच्यानंतर त्याला काय येतो -π/2 टिल π/2 या रेंज मध्ये असेल ना ते कोसेकचं रेंज. सो काय येईल -π/4. इथे आपण 7π/4 का नाही घेतला, कारण की हे फोर्थ क्वाड्रंट मध्ये असून पण जी रेंज असते साइनची किंवा कोसेकची ती असते -π/2 टिल π/2, म्हणून आपण हे घेतलं. अँड द नेक्स्ट वन इज कॉस इनवर्स -1/2. ते आपण आत्ताच बघितलं होतं, काय आहे ते 2π/3. आता काय करायचंय, हे फक्त सबस्टिट्यूट करायचंय, सिंपल आहे. काय होईल हे π/3 देन -2π/3 अपॉन -π/4 प्लस 2π/3. काय येतं सॉल्व्ह करून बघा बरं. सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला आन्सर येतं -4/5. खूप सिंपल आहे, काहीच डिफिकल्ट नाहीये, इझिली सॉल्व्ह करता येतं. सो द करेक्ट आन्सर इज ऑप्शन बी. ओके, सो लेट अस गो अहेड. काय नेक्स्ट क्वेश्चन बघा बरं. द व्हॅल्यू ऑफ थीटा in between 0 and 360 and satisfying the equation tan theta plus 1/√3 is equal to 0. आता थीटाची अशी व्हॅल्यू काढायची की जी 0 to 360 मध्ये पण आहे आणि ती हे इक्वेशन सॅटिस्फाय करते. काय इक्वेशन आहे बघा, tan theta plus 1/√3 is equal to 0. आता याला मी कसं लिहू शकतो अजून, तर मी 1/√3 ला राईट हँड साइडला घेऊन जाईल. काय होईल, tan theta is equal to -1/√3. आता बघा बरं, मला सांगा आता काढता येईल का व्हॅल्यू tan थीटाची. थीटाची व्हॅल्यू काय असेल बरं. थीटा पहिले कोणत्या क्वाड्रंट्स मध्ये लाय करेल, तर सेकंड आणि फोर्थ या दोन क्वाड्रंट्स मध्ये ते लाय करणार आहे, बरोबर आहे. आता सेकंड आणि फोर्थ क्वाड्रंट मध्ये लाय करणार आहे हे आपल्याला एस्टॅब्लिश झालेलं. सो काय व्हॅल्यू येईल, दिस इज इक्वल टू -tan 30, बरोबर आहे. आता सेकंड क्वाड्रंट मध्ये लाय करताना काय असेल, थीटा येईल 180 - 30 म्हणजेच पाय मायनस थीटा ना. सो दॅट इज इक्वल टू 150 डिग्री. दुसरा काय असणार आहे, दुसरा पण असेल 2π - 30, बरोबर आहे. सो दॅट विल बी थीटा इज इक्वल टू 360 - 30, that is equal to 330 degree. So your answer is option D. नेक्स्ट क्वेश्चन पण खूप सिमिलर आहे बघा. काय, इफ cos theta is equal to -1/2 and theta lies between 0 and 360 degrees, then you have to find out the value of theta. कसं करणार, खूप सिंपल आहे, जसं आत्ता गेलं तसंच आहे. काय, cos theta is equal to -cos 60, बरोबर आहे.
मग आता काय करू शकतो आपण, यू कॅन से, पहिले तर कुठल्या क्वाड्रंट मध्ये लाय करतील हे बघा. हे एक तर सेकंड आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये लाय करेल, बरोबर आहे. दुसरं काही ऑप्शनच नाही, सेकंड आणि थर्ड क्वाड्रंट मध्येच कॉस्टची व्हॅल्यू ही निगेटिव्ह असते. सो काय होईल, यू विल हॅव थीटा इक्वल टू 180 minus 60, that is 120 डिग्री. अजून काय असेल, थीटा इज इक्वल टू 180 plus 60, that is equal to 240 degrees. So your answer is yes, option C. अजून एक गोष्ट इथे आपण ऑब्झर्व करू शकतो बघा, बाकीचे सगळे जे आहेत ऑप्शन्स दिलेले ते चेक करा बरं, कुठल्या कुठल्या क्वाड्रंट मध्ये लाय करतात. ए आहे तो सेकंड आणि फोर्थ मध्ये लाय करतो, बी आहे तो फर्स्ट आणि सेकंड मध्ये लाय करतो, डी आहे तो फर्स्ट आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये लाय करतो. आता आपल्याला हे माहितीये की जर कॉस्ट निगेटिव्ह येतं ते 100% सेकंड आणि थर्ड क्वाड्रंट मध्येच लाय करेल, आणि ऑप्शन सी हाच एक ऑप्शन आहे की जो सेकंड आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये लाय करतो. तर असं जर ऑब्झर्वेशन असेल आणि तुमच्याकडे असं जर सिनॅरिओ असेल तर कदाचित तुम्हाला सॉल्व्ह करायची पण कधी कधी गरज पडत नाही, तुम्ही डिरेक्टली ऑब्झर्व करून आन्सर टिक करू शकता. याच्याने खूप वेळ वाचतो. या काही सिंपल ट्रिक्स असतात ज्या प्रॅक्टिसने डेव्हलप होतात आणि त्याचा तुम्हाला खूप फायदा होतो पुढे. सो लेट अस गो ऑन टू द नेक्स्ट क्वेश्चन. बघा बरं काय क्वेश्चन दिलेला आहे. वी हॅव द व्हॅल्यू ऑफ थीटा सॅटिस्फाईंग द गिव्हन इक्वेशन कॉस थीटा प्लस √3 साइन थीटा इक्वल टू 2. कसं सॉल्व्ह करणार. आता आपल्याला काय काढायचंय, थीटाची व्हॅल्यू काढायची. पण गंमत काय बघा, आपल्याकडे एक नाही 2 रेशो दिलेत एकत्र. काय 2 रेशोज, कॉस थीटा प्लस √3 साइन थीटा इक्वल टू 2. आता मी तुम्हाला एक हिंट देतो, बघा बरं ट्राय करून तुम्हाला जमतं का यावे. मी याला आहे ना असं लिहितो, 1/2 कॉस थीटा प्लस √3/2 साइन थीटा इक्वल टू 1. या 2 ला मी LHS ला घेऊन आलो. आता बघा बरं काय करता येतं का. हा 1/2 आहे आणि √3/2 आहे. हे काय आहेत, हे फ्रॅक्शन्स आहेत, पण हे याच्या बरोबरच कुठल्या तरी स्टँडर्ड अँगलचे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज पण आहेत ना, बरोबर आहे. येस ऑर नो. मग त्याचा आपण यूज करू शकतो ना. कसं करू शकतो, याला आपण साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी अशा याच्यामध्ये कन्वर्ट करू शकतो का. असं का बरं करायचं, तर याला आपण साइन ऑफ ए प्लस बी याच्यामध्ये जर कन्वर्ट करू शकलो तर आपल्याला थीटा मिळून जाईल, आणि तेच आपण इथे करू. आता 1/2 ला आणि √3/2 ला कसं रिप्रेझेंट करायचं. साइन ए प्लस बी आहे, तर साइन ए प्लस बी काय असतो, साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी. मग आता मी या 1/2 ला साइन π/6 घेतो इंटू कॉस थीटा प्लस √3/2 आहे, दॅट इज कॉस π/6 साइन थीटा अँड दॅट इज इक्वल टू 1. आता मग याला मी काय लिहील, साइन ऑफ π/6 प्लस थीटा इज इक्वल टू साइन 1 कुठला असतो, सॉरी साइन 1 केव्हा होतो, इट इज साइन π/2
दॅट इज इक्वल टू 1. मग आता काय होईल पुढे? पाय बाय 6 प्लस थिटा इज इक्वल टू पाय बाय 2. थिटाची व्हॅल्यू काय येईल? येस, बरोबर आहे. थिटाची व्हॅल्यू येते पाय बाय 3. आहे का आपल्याकडे ऑप्शन? बघा बरं, पाय बाय 3. येस, वी हॅव द ऑप्शन. ऑप्शन ए. सोपं आहे, खूप डिफिकल्ट नाहीये. जर असे 2 रेशोज आले एका याच्यामध्ये तर घाबरून जायचं नाही. चेक करायचं की याचा आपण जो रेशो आहे तो कंपाऊंड अँगलचा करू शकतो का. ट्रिग्नोमेट्रिक रेशोज ऑफ कंपाऊंड अँगलचा इथे आपण यूज करू शकतो का नाही हे चेक करायचं. जर ते वापरता आलं तर इझिली आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो. नेक्स्ट क्वेश्चन काय बघा बरं. इफ साइन थिटा इज इक्वल टू √3 कॉस थिटा, आणि थिटा कुठे लाय करतो? थिटा लाइज बिटवीन -π and 0. Then you have to find out the value of theta. कसं करणार? या साइन थिटा इज इक्वल टू √3 कॉस थिटाला मी टॅन थिटात कन्वर्ट करू शकतो का? बघा बरं काय होईल. साइन थिटा अपॉन कॉस थिटा इज इक्वल टू काय येतं? √3. सो दिस इज टॅन थिटा इज इक्वल टू √3. आता थिटा लाय कुठून करतो? तर 0 पासून -π, म्हणजे याच रेंज मध्ये असणार आहे ना. -π to 0 याच रेंज मध्ये असेल. मग आता याला कसं हे करू शकतो आपण? तर टॅन थिटाची व्हॅल्यू आली √3, तर टॅन थिटा काय आला? यू कॅन से दिस इज इक्वल टू टॅन ऑफ π/3. So I can write it in this way, that theta is equal to -π plus π/3. बरोबर आहे ना? काय होईल ते? Yes, it will become -4π/6. So your answer is option B. 2 रेशोज आहेत, घाबरून जायचं नाही. इझिली आपण याला टॅन मध्ये कन्वर्ट केलं आणि आन्सर काढलं. सो वी कॅन इझिली फाइंड आउट द आन्सर इन दिस वे. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय बघा बरं. इफ 1 plus tan theta into 1 plus tan phi is equal to 2, then you have to find out the value of theta plus phi. टेन्शन घेऊ नका, खूप इझिली सॉल्व्ह करता येतं. बघा सगळ्यात पहिली स्टेप काय दिसले आपल्याला? 2 ब्रॅकेट आहेत. 1 plus tan theta into 1 plus tan phi इक्वल टू 2. याला आहे ना आपण पहिले ब्रॅकेट ओपन करू. बघा बरं काय होतं. सो वी हॅव 1 plus tan theta into 1 plus tan phi that is equal to 2. ब्रॅकेट केले ओपन. काय होणार आहे? 1 plus tan theta into tan phi plus tan theta plus tan phi, and that is equal to what? 2. ओके. आता मी काय करतो, हे 1 आणि tan theta into tan phi आहे ना, याला मी राईट हँड साइडला घेऊन जाईल. आता का बरं असं करतोय तर बघा, जेव्हा आपल्याकडे tan ऑफ a प्लस b हे येतं, त्याचं आन्सर काय असतं? tan a प्लस tan b अपॉन
1 मायनस tan A tan B. आता याला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत या इक्वेशन मध्ये, आणि त्याला अशा फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करू शकतोय, म्हणून मी ते राईट हँड साइडला घेऊन जा. कसं होईल बघा, यू विल हॅव tan theta प्लस tan phi इक्वल टू 2 मायनस 1 मायनस tan theta tan phi. मग पुढे काय होईल, tan theta प्लस tan phi इज इक्वल टू 1 मायनस tan theta tan phi. आता याला काय करतो मी, I will say tan theta plus tan phi upon 1 minus tan theta tan phi is equal to 1. मी त्याला फक्त लेफ्ट हँड साइडला घेऊन आलो, डिनॉमिनेटर मध्ये डिवाइड केलं. ओके, आता असं का केलं तर आपल्याला बघा tan a प्लस b च्या फॉर्मॅट मध्ये मिळालं ते. मग झालं काय, देअरफॉर वी हॅव tan ऑफ थीटा प्लस फाय इज इक्वल टू 1. बरं, आता tan 1 कधी असतो, जेव्हा तो π/4 चा असतो. सो यू विल हॅव tan थीटा प्लस फाय इज इक्वल टू tan π/4. मग थीटा प्लस फाय काय झाला, that is equal to π/4. आला आन्सर 45 डिग्रीज. तेच हवं होतं आपल्याला, बरोबर आहे. सो द आन्सर इज ऑप्शन बी. सिंपल आहे खूपच. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय बघा बरं. इफ थीटा इज इक्वल टू -1/√3. Sorry, if tan theta is equal to -1/√3, sin theta is equal to 1/2, and cos theta is equal to -√3/2, then the principal value of theta will be. तुम्हाला काय काढायचं याच्यामध्ये, प्रिन्सिपल व्हॅल्यू काढायची थीटाची, म्हणजे 0 to 2π च्या रेंज मध्ये, आणि तुम्हाला त्या थीटाचे 3 ट्रिग्नोमेट्रिक रेशोज दिलेले आहेत. काढू शकाल, बरोबर आहे. डिफिकल्ट आहे काय एवढं नाही. सगळ्यात पहिले काय होणार आहे बघा, तुम्हाला हे एस्टॅब्लिश करता येणार आहे याच्यापासून की हे कुठल्या क्वाड्रंट मध्ये लाय करतं. आता टॅन थीटा जर कन्सिडर केला तर कुठल्या क्वाड्रंट मध्ये लाय करेल, निगेटिव्ह आहे ना. तर टॅन कधी फर्स्ट आणि थर्ड मध्ये पॉझिटिव्ह असतो, म्हणजे सेकंड किंवा फोर्थ मध्ये लाय करतं. बरं, साइन काय, साइन थीटा पॉझिटिव्ह आहे, म्हणजे कुठे लाय करतं, फर्स्ट आणि सेकंड क्वाड्रंट मध्ये. आणि कॉस थीटा काय, हे निगेटिव्ह आहे, म्हणजे कुठे लाय करतं, कॉस निगेटिव्ह कधी असतो, सेकंड आणि थर्ड क्वाड्रंट मध्ये. आता बघा, याच्या क्वाड्रंट्स मध्ये ते लाय करू शकतो तो थीटा. टॅन प्रमाणे सेकंड आणि फोर्थ, साइन प्रमाणे फर्स्ट आणि सेकंड, कॉस प्रमाणे सेकंड आणि थर्ड. आता असं तर होणार नाही की तो 2 क्वाड्रंट मध्ये थीटा लाय करतोय, कुठल्या तरी एकाच क्वाड्रंट मध्ये असेल ना. मग अशी क्वाड्रंट आपल्याला बघावी लागेल की जी या तिन्ही रेशो मध्ये आहे, तिघांनाही सॅटिस्फाय करतोय. मग कुठली आहे, सेकंड, बरोबर आहे. सेकंड क्वाड्रंट ही तिन्ही रेशोजला सॅटिस्फाय करते. मग आता चेक करा बरं पहिला पॉइंट की या ABCD या चारही ऑप्शन पैकी सेकंड क्वाड्रंट मध्ये कुठला लाय करत आहे. येस, चेक करून बघा बरं. π/6 लाय करतं का, तर नाही. -π/6 पण नाही. 7π/6 काय, पाय पेक्षा मोठा झाला ना, सेकंड क्वाड्रंट मध्ये नाही लाय करत. मग ऑप्शन काय उरला, ऑप्शन बी, आणि तो लाय करतोच आहे सेकंड क्वाड्रंट मध्ये. सो यार आन्सर इज ऑप्शन बी. ही एक वे झाली ज्याच्यामध्ये आपण इझिली पटकन फाइंड आउट करू शकतो असं चेक करून.
दुसरा वे काय झाला, दुसऱ्या वे मध्ये आपण तिघांचं टॅन थिटा, साइन थिटा आणि कॉस थिटा या तिघांप्रमाणे आपण थिटाच्या व्हॅल्यूज काढायच्या. 2-2 व्हॅल्यूज मिळतील आणि चेक करायचं की कुठली व्हॅल्यू तिघांना सॅटिस्फाय करते. जी एक व्हॅल्यू तिघांमध्ये कॉमन असणार आहे दॅट विल बी युअर आन्सर. तर या दोन्ही वेनी आपण सॉल्व्ह करू शकतो. त्या मोमेंटला जर 2 ऑप्शन असतील की जे सेकंड क्वाड्रंटला सॅटिस्फाय करणार आहेत, मग त्या केसमध्ये तुम्हाला चेक करावं लागेल की दोन्ही सॅटिस्फाय करतायत तर दोघांपैकी कुठला बरोबर आहे, कुठला चुकीचा आहे, किंवा मग तुम्हाला सॉल्व्ह करावं लागेल टॅन थिटा, साइन थिटा आणि कॉस थिटा आणि मग इनव्हर्स घेऊन त्याचे थिटाचे व्हॅल्यूज काढून जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तिन्ही थिटाज जे आहेत त्या थिटाच्या तिन्ही व्हॅल्यूज टॅन, साइन आणि कॉस हे इनव्हर्स मधून आलेल्या ज्या आहेत त्याच्यातून ज्या मॅच होतील, जे तिघांमध्ये कॉमन असेल ते एक तुमचा आन्सर असेल. सो अशा वे मध्ये तुम्हाला तेव्हा डिसाईड करावं लागतं की ही शॉर्टकट मेथड ऍप्लिकेबल आहे का तुम्हाला सगळं सॉल्व्ह करावं लागणार आहे. थँक्यू फॉर अटेंडिंग टुडेज लेक्चर. सो नेक्स्ट लेक्चर असणार आहे आपलं फ्रायडेला ऑन 27th of May फिजिक्स फॉर द टॉपिक ऑफ सुपरपोजिशन ऑफ वेव्स. ते संध्याकाळी 7 वाजता असणार आहे युट्यूब वरच. तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ते शेअर करू शकतात. इव्हन आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. जर हे लेक्चर आवडलं असेल प्लीज हिट द लाईक बटन आणि अशाच अजून लेक्चर्सचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की क्लिक करा. ही लेक्चर सिरीज कंटिन्युअस असणार आहे टिल CET ऑफ 2022. सो एव्हरी वीक आपण हे लेक्चर्स कंडक्ट करू. तुम्हाला जे काही डाऊट्स असतील तुम्ही आम्हाला विचारू शकतात. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे खूप हेल्पफुल आहे तर प्लीज तुमच्या मित्रांना हे नक्की शेअर करा. वी आर रनिंग दिस विथ द थॉट की सगळ्या मुलांना याची हेल्प व्हावी. सगळे स्टुडंट्स जे CET थ्रू एक छान कॉलेज एम करतायत त्यांना त्या कॉलेज पर्यंत पोहोचावं. त्या वे मध्ये आमचे जी हेल्प आहे ती तुम्हाला व्हावी याच उद्देशाने आम्ही हे सिरीज कंडक्ट करतोय. सो ऑल द बेस्ट.